Good morning friends. So today we have to start the summary of periodic classifications of elements. Periodic classification एलिमेंटचे आज आपल्याला कंप्लीट चॅप्टरचे समरी बघायचे आहे, रिव्ह्यू बघायचा आहे या चॅप्टरचा. तर यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ कंप्लीट बघावा लागेल आणि आतापर्यंतचे सर्वच्या सर्व व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल तर राहुल तंतरपाळे ॲडव्हान्स सायन्स ट्युटोरियल channel subscribe kara, press the icon or press the bell icon and get all the notifications of all my videos. So let's start the summary of the means periodic classifications of elements. Actually on the board I have written the 5 topics. It means मी बोर्डवर 5 टॉपिक लिहिलेले आहे. याचा अर्थ असा आहे का हा जो कंप्लीट चॅप्टर आहे हा 5 पार्ट मध्ये डिवाइड झालेला आहे. मग हे 5 पार्ट म्हणजे नेमके कोणते? तर पहिला म्हणजे डोबेरानर ट्रायड्स रूल, नेक्स्ट वन इज द न्यूलँड्स ऑक्टेव्ह रूल, नेक्स्ट वन द मेंडेलिव्ह पिरियोडिक टेबल, अनदर वन इज द मॉडर्न पिरियोडिक टेबल आणि नेक्स्ट एक जो पार्ट आहे तो म्हणजे पिरियोडिक प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट. ॲक्च्युली धिस टॉपिक इज रिलेटेड टू द मॉडर्न पिरियोडिक टेबल. पिरियोडिक क्लासिफिकेशन्स किंवा पिरियोडिक प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स हा जो टॉपिक आहे मित्रांनो हा मॉडर्न पिरियोडिक टेबलचाच आहे, पण तरी सुद्धा हा थोडा मोठा टॉपिक आहे. त्या कारणाने आपण कंप्लीट टॉपिकला किंवा कंप्लीट चॅप्टरला 5 भागामध्ये डिवाइड केलेला आहे. तर चला स्टार्ट करूया. फर्स्ट पॉइंट दॅट इज द डोबेरानर ट्रायड्स रूल. सो व्हाट हॅपन इन केस ऑफ डोबेरानर ट्रायड्स रूल? सो डोबेरानर ट्रायड्स रूल, सो मैं यहाँ पे कंप्लीट उसे एक्सप्लेन करता हूँ. डोबेरानर in case of Doberan triads rule, he arranged all the known elements with increasing atomic mass number in group of 3 elements. He arranged all the known elements in the group of 3 elements called as triad and state that the rule, that is when he arranged all the known elements with increasing atomic mass number in the group of 3 elements, then atomic mass of the middle element is approximately equal to average mean of other 2 elements. तर बघा डोबेरानरच्या ट्रायड रूल मध्ये काय बघायचं आहे किंवा काय डोबेरानरच्या ट्रायड रूल मध्ये काय सांगितलेलं आहे? डोबेरानरनं त्या काळचे सर्वचे सर्व जे एलिमेंट डिस्कवर्ड झाले होते त्याने एलिमेंट्सला ॲटॉमिक मास नंबर नुसार अरेंज केलं, इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मास नंबर. And when he arranged all the known elements with increasing atomic mass number, then atomic mass of the middle element is approximately equal to average mean of other 2 elements. तर बघा एक एक्झाम्पलच्या सहाय्याने याला समजून घेऊ. फॉर एक्झाम्पल जर बघितलं तर लिथियम हे एक याचं वेल नोन एक्झाम्पल्स आहे. लिथियम, सोडियम, पोटॅशियम. तर लिथियमचा ॲटॉमिक मास नंबर जर बघितला तर 6.9 घेऊ. 23 याचा आहे आणि याचा 39.1 ॲटॉमिक मास नंबर आहे. तर अकॉर्डिंग टू डोबेरानर ट्रायड्स रूल ॲटॉमिक मास ऑफ द मिडल एलिमेंट इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू ॲव्हरेज मीन ऑफ अदर 2 एलिमेंट्स. सो ॲटॉमिक मास ऑफ द लिथियम इज 6.9 and atomic mass of the potassium 39.1 divided by 2, so it will be get converted to, or additions get converted to 46 and divided by 2, so this is the atomic mass number of the sodium, that is the 23. तर या पद्धतीनं आपण मिडल एलिमेंटचा ॲटॉमिक मास नंबर फाइंड आउट करू शकतो. सो ही अरेंज ऑल द नोन एलिमेंट विथ इन्क्रीजिंग ॲटॉमिक मास नंबर, and when he arranged all the known elements with increasing atomic mass number in the group of 3 elements, then he shows that the atomic mass number of the middle element is approximately equal to average mean of other 2 elements. तर पहिले एक्झाम्पल्स, त्याच्यानंतर आणखी फॉलो करणारे जर एक्झाम्पल जर बघितले तर एक आहे कॅल्शियम, स्ट्रॉन्शियम आणि बेरियम. कॅल्शियम, स्ट्रॉन्शियम आणि बेरियमचं एक एक्झाम्पल आहे. आणखी जर एक एक्झाम्पल जर बघितलं तर क्लोरीन, ब्रोमिन आणि आयोडीन. हे जे 3 एक्झाम्पल्स आहे हे इक्वल टू और नियरली इक्वल टू डोबेरानरच्या ट्रायडचा रूल फॉलो करतात. पण अदर एलिमेंट्स और दोज एलिमेंट विच आर नोन ॲट दॅट टाइम आर नॉट फॉलो द डोबेरानर ट्रायड रूल. तर विद्यार्थी मित्रांनो समजलेलं असेल डोबेरानर ट्रायड रूल. तर डोबेरानरच्या ट्रायड रूल काय सांगतो? What is the statement? If the statement asks for 1 mark, then you have to write
जर क्वेश्चन्स 1 मार्कासाठी जर आला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने याला लिहिणं गरजेचं आहे. तर डोबेरायनर ट्रायड रूल स्टेट दॅट when he arranged all the known elements with increasing atomic mass number having similar physical and chemical properties in the group of 3 elements, then atomic mass of the middle element is approximately equal to average mean of other 2 elements. So this is all about the डोबेरायनर ट्रायड रूल. एक्झाम्पल जर बघितलं तर लिथियम, सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम, स्ट्रॉन्शियम, बेरियम, त्यानंतर क्लोरीन, ब्रोमीन आणि आयोडीन हे जे एक्झाम्पल्स आहेत डोबेरायनरच्या ट्रायडचा रूल चांगल्या पद्धतीनं फॉलो करतात. मीन्स these examples follow the Dobereiner triad rule, but there are some limitations in case of Dobereiner triad rule also. So what are the limitations? So first limitation is that Dobereiner means those elements which are known at that time, most of the element does not follow Dobereiner triad rule, and hence this triad rule is what we call it rejected. आणि म्हणूनच डोबेरायनरच्या ट्रायडचा रूल काय करण्यात आलेला आहे, डिस्कार्ड करण्यात आलेला आहे. नेक्स्ट अटेम्प्ट डन बाय द न्यूलँड्स. सो न्यूलँड्स ऑक्टेव रूल. So Newland's octave rule state that he also arranged the element with increasing atomic mass number. When he arranged all the known elements with increasing atomic mass number in a particular row, then every 8 element shows similar property to that of the first one. So statement for the Newland's octave: when he arranged all the known elements with increasing atomic mass number, then every 8 element shows the similar property to that of the first one. For example, hydrogen. Next one is the lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen. Next fluorine, sodium नंतर magnesium नंतर magnesium. next aluminum, silicon, phosphorus, sulfur, क्लोरीन, आर्गॉन नव्हता त्या काळामध्ये म्हणून इथे पोटॅशियम. नेक्स्ट कॅल्शियम, लाईक दिस. सो व्हेन ही अरेंज ऑल द नोन एलिमेंट्स विथ इन्क्रीजिंग ॲटॉमिक मास नंबर, देन ॲटॉमिक मास ऑफ द physical and chemical properties of every 8 element shows similar property to that of the first one. So what is the statement for the Newland's octave rule? He arranged all the known elements with increasing atomic mass number, and when he arranged all the known elements with increasing atomic mass number, then every 8 elements shows similar property to that of the first one. So he started the first by taking the lightest element, that is hydrogen. उसने क्या किया, उस टाइम का जो फर्स्ट एलिमेंट डिस्कवर्ड हुआ था that is the hydrogen, और वहाँ से स्टार्ट किया. When he arranged all the elements with increasing atomic mass number, so started by hydrogen and end by the series up to thorium. So he found that every 8 elements shows the similar property to that of the first one. That is, fluorine shows the similar property that of the hydrogen, chlorine shows the similar property that of the fluorine, sodium shows the similar property that of the lithium, potassium shows the similar property that of the sodium, obviously. So these are the Newland's octave rule. But Newland's octave rule, all the elements is not follow Newland's octave rule. Actually न्यूलँडच्या काळामध्ये जे एलिमेंट्स त्या काळामध्ये कम्प्लीट डिस्कवर्ड होते ते एलिमेंट सुद्धा न्यूलँडचा ऑक्टेव्हचा रूल फॉलो करत नव्हते. तर मीन्स याचे काही लिमिटेशन सुद्धा आहे. तर लिमिटेशन्स मीन्स फर्स्ट लिमिटेशन, दिस न्यूलँड्स ऑक्टेव्ह रूल इज अप्लिकेबल ओनली अप टू कॅल्शियम मीन्स लायटर एलिमेंट्स. न्यूलँडचा ऑक्टेव्हचा जो रूल आहे तो फक्त लायटर एलिमेंटसाठीच अप्लिकेबल आहे. Higher elements does not follow the Newland's octave rule. After that, at the same time or at a similar position like the after calcium, he put 2 elements in case of cobalt and nickel, or maybe cerium and lanthanum. And due to this reason, law of octave was discarded. तर याचमुळे जो लॉ ऑफ ऑक्टेव आहे तो डिस्कार्ड करण्यात आला. तर कारण त्या काळामध्ये जेवढे काही एलिमेंट डिस्कवर्ड झाले होते ते सुद्धा न्यूलँडच्या ऑक्टेव्हचा रूल फॉलो करत नव्हते. नेक्स्ट वन इज द मेंडेलिव्ह पिरियॉडिक टेबल. सो इन केस ऑफ मेंडेलिव्ह पिरियॉडिक टेबल,
Mendeleev periodic represented by the Dmitry Mendeleev. So he was a Russian scientist. He was a Russian scientist. So Dmitry Mendeleev was a Russian scientist who prepared the first periodic table. Actually यावर एक क्वेश्चन विचारला जातो, who prepared the first periodic table. So right answer or correct answer is the Dmitry Mendeleev. So at the time of Mendeleev there were 63 elements known. At the time of Mendeleev there were 63 elements are known, and he considered, that is, the physical and chemical properties of the elements are due to its atomic mass number. मेंडेलीव नुसार नेमकं काय आहे, मेंडेलीवच्या पिरियडिक टेबल नुसार पर्टिक्युलरली जो एलिमेंट्सच्या ज्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज आहे त्या एलिमेंट्सला का आलेले आहे, तर त्या एलिमेंट्सला त्याच्या ॲटॉमिक मास नंबरनुसार आलेले आहे असं मेंडेलीवच्या नुसार आहे. तर ही कन्सिडर दॅट ॲज अ स्टँडर्ड ॲटॉमिक मास फॉर द फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टी अँड गेव द लॉ, दॅट इज physical and chemical properties of an element, physical and chemical properties of an elements are the periodic functions of their atomic mass number. तर लक्ष व्यवस्थित असू द्या आणि व्यवस्थित लक्षात घ्या. फंक्शन्स ऑफ देअर ॲटॉमिक मास नंबर याचं मिनिंग काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तर प्रत्येक एलिमेंट्सला येणाऱ्या ज्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज आहे ह्या का आलेल्या आहे, तर त्याच्या ॲटॉमिक मास नंबरनुसार. त्याच्यानंतर आपण याला शॉर्टमध्ये बघू, याचे कॅरेक्टरिस्टिक्स. व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द मेंडेलीव पिरियडिक टेबल. सो कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द मेंडेलीव पिरियडिक टेबल आर, देअर आर 7 हॉरिझॉन्टल लाईन. पहिला जो आहे तर देअर आर 7 हॉरिझॉन्टल लाईन्स कॉल्ड ॲज रो. बरोबर आहे. सो देअर आर 7 हॉरिझॉन्टल लाईन्स, 7 हॉरिझॉन्टल लाईन्स. देअर आर 7 हॉरिझॉन्टल lines called row or it is also called as period. त्यानंतर नेक्स्ट जर बघितलं तर there are 18 vertical lines. There are, sorry माझं चुकलं, 8 vertical lines called group or column. याला काय म्हटलं जाते, ग्रुप्स किंवा कॉलम म्हटल्या जाते. And at the time of Mendeleev there were 63 elements were known, and all the 63 elements are situated in the 7/8 means column and groups. So 7/8 boxes. So in the vertical there are 8 vertical lines. तर या 8 vertical lines मध्ये पहिले जे 7 आहे, 1 to 7 column or groups again classified into A and B, and 8 columns are combined to form by joining 3 columns. तर 8 column जो आहे तो 3 column नुसार किंवा 3 ग्रुप मिळून तयार झालेला होता. सो दीज आर द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द मेंडेलीव पिरियडिक टेबल. त्यानंतर आणखी आपल्याला एक त्यामध्ये आणखी कॅरेक्टरिस्टिक सांगता येईल की एलिमेंट्स प्रेझेंट इन अ पर्टिक्युलर रो और पर्टिक्युलर मे बी ग्रुप. Element present in the respective group or respective row shows similar properties, shows in gradation properties. So he arranged all the known elements into with increasing atomic mass number and make the first periodic table of the 63 elements. He mostly concentrate on that elements, especially like the hydrogen and oxygen, and he found that there are most of the compounds found in the nature and made up of oxygen and hydrogen, because he considered that is the oxygen and hydrogen are the very reactive elements. Another one, so he in the classifications of the known elements, Mendeleev guided into 2 factors. One is the increasing atomic mass, and next means grouping together of elements having similar property. जेव्हा मेंडेलीवच्या पिरियडिक टेबलमध्ये आपल्या 2 मेन
टॉपिक दिसून येतात किंवा दोन मेन टॉपिक म्हणजे दोन फॅक्टर दिसून येतात. एक म्हणजे त्याने एलिमेंट्सला 2 फॅक्टर्स वर मॉडर्न मेंडेलिव्ह पिरियडिक टेबल डिपेंड्स आहे. 2 फॅक्टर्स म्हणजे कोणते, तर 2 फॅक्टर्स मीन्स इन्क्रीजिंग ॲटॉमिक मास नंबर, एक म्हणजे इन्क्रीजिंग ॲटॉमिक मास नंबर आणि सेकंड म्हणजे सिमिलर प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट, सिमिलर प्रॉपर्टीज और इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज ग्रेडेशन. यालाच काय म्हणता येईल, ग्रेडेशन्स ऑफ द पिरियडिक प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स. तर या दोन मेन फॅक्टर्सवर ॲक्च्युली मेंडेलिव्ह पिरियडिक टेबल डिपेंड्स आहे. तर बघा नेक्स्ट ही झाले याच्या कॅरेक्टरिस्टिक्स. त्याच्यानंतर आपल्याला बघायचे याच्या मेरिट्स. सो व्हाट आर द मेरिट्स ऑफ द मेंडेलिव्ह पिरियडिक टेबल. एक्चुअली जब मैंने इस मेंडेलिव्ह पिरियडिक टेबल पे एक स्पेशल वीडियो बनाया था तो मेरिट्स के बारे में, डिमेरिट्स के बारे में हमने डिटेल में देखा था. तो अब हमें देखना है सिर्फ शॉर्ट में इसका रिव्यू. सो व्हाट आर द मेरिट्स ऑफ द मेंडेलिव्ह पिरियडिक टेबल. सो ही वॉज द फर्स्ट साइंटिस्ट who classified all or arranged all the 63 elements. That is, he was the successful scientist who classified all the elements and arranged in the vertical lines that is called as group, and horizontal line that is called as the row or period. So this is the first characteristic. So he was the successful scientist. So this is the first merit. Another one is he kept some blank places in his periodic table. मेंडेलिव्हने त्याच्या पिरियडिक टेबल मध्ये काही ब्लँक प्लेसेस ठेवल्या. कशासाठी त्या ब्लँक प्लेसेस ठेवल्या, तर त्या ठिकाणी काही एलिमेंट डिस्कवर्ड व्हायचे होते. सो ही केप्ट सम ब्लँक प्लेसेस इन हिज पिरियडिक टेबल फॉर दॅट एलिमेंट विच आर येट टू बी डिस्कवर्ड. लॅटर ऑन व्हेन दीज एलिमेंट्स वेअर डिस्कवर्ड अँड properties tally with the given by the Mendeleev, then this property was found to be correct. म्हणजे या मेंडेलिव्हने काही त्याच्या पिरियडिक टेबलमध्ये काही व्हॅकंट प्लेसेस ठेवल्या. त्या व्हॅकंट प्लेसेस कशासाठी, तर त्या काळी ते एलिमेंट डिस्कवर्ड झालेले नव्हते, पण त्याने ते एलिमेंट डिस्कवर्ड न करता त्याच्या प्रॉपर्टीज त्याने प्रेडिक्ट करून ठेवल्या. आणि ज्यावेळेस ते एलिमेंट डिस्कवर्ड झाले आणि त्याच्या प्रॉपर्टीज जेव्हा स्टडी करण्यात आल्या, त्या प्रॉपर्टीज आणि मेंडेलिव्हने दिलेल्या प्रॉपर्टीज याच्यामध्ये मोस्ट ऑफ द सिमिलॅरिटी दिसून आला. तर त्याने त्या व्हॅकंट प्लेसेससाठी काही नाव दिले होते. फॉर एक्झाम्पल इका बोरॉन, नेक्स्ट म्हणजे इका ॲल्युमिनियम आणि नेक्स्ट म्हणजे इका सिलिकॉन. तर इका बोरॉनच्या जागी जो आहे पुढे जाऊन इका बोरॉनच्या जागी स्कॅन्डियम डिस्कवर्ड करण्यात आला. याच्या जागी जर बघितला तर गॅलियम डिस्कवर्ड झाला. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट याच्या जागी जो एलिमेंट आहे तो म्हणजे जर्मेनियम. तर मेंडेलिव्हने ज्या प्रॉपर्टीज सांगितलेल्या होत्या आणि या एलिमेंटच्या जेव्हा प्रॉपर्टीज स्टडी करण्यात आल्या, त्या प्रॉपर्टी मोस्ट ऑफ द सिमिलर टाईपच्या दिसून आल्या. तर ही सेकंड त्याचा मेरिट्स राहील. ॲक्च्युली अनदर वन इज द he corrected according to Mendeleev, science is flexible, that is we can change the science terms by using technique. आणि ह्याच जो पॉइंट आहे मेंडेलिव्ह पिरियडिक टेबल मध्ये आपल्याला दिसून येतो. एक म्हणजे ही करेक्टेड द ॲटॉमिक मास ऑफ द बेरिलियम and placed before the boron. Actually before the atomic mass of the beryllium was considered to be 14, and he corrected the atomic mass of the beryllium from 14 to 9.7 and placed before the boron. आणि त्याने बोरॉनच्या अगोदर त्याला काय दिली, प्लेस दिली, जागा दिली. तर हा एक त्याचा गुड पॉइंट्स आहे किंवा त्याचा आपण मेरिट्स म्हणू. त्याच्यानंतर नेक्स्ट वन इज द ॲट द टाइम ऑफ मेंडेलिव्ह there were noble gases are not discovered. At the time of Mendeleev there were noble gases are not discovered, and hence he could not give the position to noble gases in his periodic table. But later on when the noble gases were discovered, and there obviously he arranged the noble gases in his periodic table in such way that other periodic table or previous periodic table is not disturbed.
तर ह्या त्याच्या कम्प्लिटली मेरिट्स होतील. तर पहिला मेरिट्स मीन्स ही वॉज द सक्सेसफुल सायंटिस्ट हू अरेंज ऑल द नोन एलिमेंट्स with increasing atomic mass number and make the first periodic table. Second is he corrected the atomic mass of beryllium, that is 14.09 to corrected 9.4 and gives the position before the boron. Third one is he kept some blank places in his periodic table for that element which are yet to be discovered. He does not discover the element but predicted the properties of the element, and later on when the properties of the elements when the elements are discovered and properties are studied and tally with the given by Mendeleev, this property was found to be correct. Another one is the noble gas arranged in such way that is previous periodic table is not disturbed. So these are the characteristics or these are the merits of the Mendeleev periodic table. तर हे मेंडेलिव्ह पिरियॉडिक टेबलचे मेरिट्स आहे. त्यानंतर या पिरियॉडिक टेबलचे काही डिमेरिट्स आहेत. तर डिमेरिट्स म्हणजे काय, तर त्याचे ड्रॉबॅक्स किंवा त्यालाच म्हणू आपण लिमिटेशन्स. तर काही डिमेरिट्स आहे. ॲक्च्युली फर्स्ट डिमेरिट म्हणजे याचा पोझिशन ऑफ हायड्रोजन, ज्याला आपण ड्रॉबॅक्स किंवा डिमेरिट्स म्हणू शकतो. तर ड्रॉबॅक्स किंवा डिमेरिट्स म्हणजे काय, तर फर्स्ट मीन्स पोझिशन ऑफ हायड्रोजन. पोझिशनच्या बाबतीत तो संभ्रमात होता. पोझिशन ऑफ हायड्रोजन मीन्स ही कॅनॉट गिव्ह प्रॉपर पोझिशन टू हायड्रोजन बिकॉज हायड्रोजन शोज द सिमिलर प्रॉपर्टी टू दॅट ऑफ द अल्कली मेटल ॲज वेल ॲज हॅलोजन. हॅलोजन सारखाही हायड्रोजन प्रॉपर्टी दाखवतो इन केस ऑफ व्हॅलन्सी, आणि त्याचाच जो मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे तो हॅलोजन सारखा दिसतो. आणि व्हॅलन्सीच्या बाबतीत जर बघितलं तर तो त्याची व्हॅलन्सी अल्कली मेटल सारखी आहे, आणि त्याच कारणाने तो हायड्रोजनला प्रॉपर पोझिशन देऊ शकला नाही. सेकंड डिमेरिट्स म्हणजे तर आयसोटोपच्या बाबतीत, दॅट इज पोझिशन ऑफ आयसोटोप. इन केस ऑफ आयसोटोप actually isotope term is not discovered at the time of Mendeleev, and hence he does not use the proper position for the isotope in his periodic table. Next, in some cases wrong order of the atomic mass of the element cannot use, that is the we can say that cannot in some places or wrong order of atomic mass, तर ॲटॉमिक मासेसच्या बाबतीत काही ठिकाणी रॉंग ऑर्डर झालेली आहे. फॉर एक्झाम्पल कोबाल्ट अँड निकेल, ॲटॉमिक मास ऑफ द कोबाल्ट अँड ॲटॉमिक मास ऑफ द निकेल. सो ॲटॉमिक मास ऑफ द कोबाल्ट इज हायर दॅन दॅट ऑफ द निकेल. सो निकेल शुड बी गिवन फर्स्ट पोझिशन अँड देन द कोबाल्ट, बट ही गिव्स द फर्स्ट पोझिशन टू द कोबाल्ट आफ्टर द निकेल. So this is the another demerits. Another one we can say that manganese, उसने manganese को manganese place in a halogen group. Manganese place in halogen group which does not show similar property to that of the halogen. वो manganese does not show in like that of the properties like that of the halogen, but still he placed the manganese in the halogen group. अदर जर प्रॉपर्टी जर काही डिमेरिट जर बघितले तर फॉर एक्झाम्पल काही ॲटॉमिक मासेसच्या बाबतीत तो प्रॉपरली अरेंजमेंट करू शकला नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट जर बघितलं तर डायगोनल आणि हॉरिझॉन्टल रिलेशनशिप जी मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये डायगोनल आणि व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल रिलेशनशिप एलिमेंट्समध्ये दिसून येते, ती पर्टिक्युलरली पोझिशन किंवा तशा प्रकारची रिलेशनशिप मेंडेलिव्ह पिरियॉडिक टेबलमध्ये दिसून येत नाही. बट स्टील मेंडेलिव्ह पिरियॉडिक टेबल वॉज अ सक्सेसफुल ॲट दॅट टाइम बिकॉज ॲक्च्युली धिस वॉज द प्रिव्हियस टाइम. बरं ना, तो जो मेंडेलिव्हचा काळ जो होता तो खूप प्रिव्हियस टाइम होता, आणि त्या काळामध्ये सुद्धा मेंडेलिव्हने खूप चांगला सक्सेसफुल असा किंवा खूप चांगल्या पद्धतीने एलिमेंटचं क्लासिफिकेशन केलं. सो धिस इज द मेंडेलिव्ह पिरियॉडिक टेबल. Next topic we have to see, that is the modern periodic table. First of all we have seen that is the Dobereiner triads rule. Next one the Newland's octave rule. Next one is the Mendeleev periodic table, and next one is the modern periodic table. So in case of modern periodic table, though we call it as modern periodic table is based on the atomic number, but actually it is based on the
numbers of electrons or arrangement of electrons. As the numbers of electrons is equal to the numbers of proton, and numbers of proton means atomic number, and hence we call the modern periodic table is based on the atomic number. म्हणजे सुरुवातीच्या सायंटिस्टने काय केलं का ॲटॉमिक मास नंबरला स्टँडर्ड कन्सिडर केलं, परंतु मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये जर बघितलं तर ॲटॉमिक मास नंबरला स्टँडर्ड न कन्सिडर करता ॲटॉमिक नंबरला कन्सिडर करण्यात आलं किंवा कन्सिडर केलं. अँड मॉडर्न पिरियॉडिक लॉ स्टेट दॅट फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज of an elements, physical and chemical properties of an elements are the periodic functions of their atomic mass number, are the periodic functions of their atomic number. म्हणजे एलिमेंट्सला असलेल्या फिजिकल प्रॉपर्टीज आणि काही केमिकल प्रॉपर्टीज ज्या एलिमेंट्सला आलेल्या आहे त्या कशामुळे आलेल्या आहे तर त्याच्या ॲटॉमिक नंबरनुसार आलेल्या आहे असं आपण म्हणूया. सो ही मिस हेनरी मोसले इन 1930 प्लेस द मॉडर्न पिरियॉडिक टेबल ऑन द बेसिस ऑफ नंबर्स ऑफ इलेक्ट्रॉन्स. So this periodic table actually based on Bohr-Bury concept of electronic configuration and proposed by Rung, Werner, Bury and other scientists, also known as long form of periodic table or also called as Bohr periodic table. यालाच काय म्हणतो आपण Bohr periodic table. जर याचे काही आपण सायलेंट फीचर किंवा कॅरेक्टरिस्टिक्स जर बघितलं तर मॉडर्न ज्या पद्धतीने मेंडेली पिरियॉडिक टेबलमध्ये काही कॅरेक्टरिस्टिक्स आहे तशाच मॉडर्न पिरियॉडिक टेबलच्या कॅरेक्टरिस्टिक पहिली म्हणजे देअर आर 7 हॉरिझॉन्टल लाईन्स कॉल्ड ॲज रो. सो इट इज 7 पिरियड इन मॉडर्न पिरियॉडिक टेबल. देअर आर 7 हॉरिझॉन्टल लाईन्स. देअर आर 7 हॉरिझॉन्टल लाईन्स called period. Simultaneously, there are 18 vertical lines. Similarly, there are 18 vertical lines. There are 18 vertical lines called group. जे मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये 8 व्हर्टिकल लाईन्स होत्या आणि फर्स्ट 1 to 7 ज्या क्लासिफाईड करण्यात आल्या होत्या ए टू बी मध्ये, ए अँड बी मध्ये, याला ॲक्च्युली पर्टिक्युलर एका रोला एक व्हर्टिकल लाईन्सला एक ग्रुप म्हणण्यात आलं आणि असे मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये 18 व्हर्टिकल लाईन्स आहे. द एलिमेंट्स प्रेझेंट इन अ रिस्पेक्टिव्ह ग्रुप ऑर रिस्पेक्टिव्ह पिरियड शोज सिमिलर प्रॉपर्टी. तर ह्या झाल्या ज्या कॅरेक्टरिस्टिक्स. पर्टिक्युलर ग्रुप्सला नंबर 1 to 3 4 अप टू 18 आपण देऊ शकतो आणि हॉरिझॉन्टल लाईनला 1 to 7 पर्यंत असे नंबर्स देऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट आपण इन्फॉर्मेशन बघू ग्रुपच्या बाबतीमध्ये. सो व्हॉट इज द इन्फॉर्मेशन अबाउट द ग्रुप्स. सो ग्रुप नंबर 1, ग्रुप पहिल्यांदा तर माहितीच असायला पाहिजे. देअर आर 18 व्हर्टिकल लाईन्स कॉल्ड ॲज ग्रुप. तर ग्रुप 1 ला म्हटलं जाते अल्कली metals. You can take the notes also of the modern periodic tables. मीन्स तुम्ही स्वतःहून आता सध्या आपल्या स्वतःच्या नोट्स तयार करायला पाहिजे. सध्या लॉकडाऊनमुळे जी कंडिशन्स आहे या कंडिशन्समध्ये प्रत्येक जण आपापले व्हिडिओ यूट्यूबवर लोड करत आहेत. यापैकी आपल्याला ज्या व्हिडिओमधून जे चांगलं वाटते किंवा ज्याच्यामधून नोट्स तयार करता येईल असे इन्फॉर्मेशन्स घेऊन विद्यार्थ्यांनी स्वतःच्या नोट्स तयार करायला पाहिजे. सो आपण याची इन्फॉर्मेशन बघू आता ग्रुपच्या बाबतीत. तर ग्रुप नंबर 1 ला म्हटलं जाते अल्कली मेटल्स. ग्रुप नंबर 2 ला म्हटलं जाईल अल्कलाइन अर्थ मेटल्स. त्यानंतर नेक्स्ट जर बघितला तर ग्रुप नंबर 13 याला बोरॉन फॅमिली म्हटलं जाते. ग्रुप नंबर 14 ला कार्बन फॅमिली म्हटलं जाईल. मी इथे डिक्टेट करतो.
ग्रुप नंबर 13 याला बोरॉन फॅमिली म्हटलं जाते, बोरॉन फॅमिली. त्यानंतर ग्रुप नंबर जो 14 आहे याला कार्बन फॅमिली म्हटलं जाते, कार्बन फॅमिली. त्यानंतर नेक्स्ट ग्रुप नंबर 14 नंतर ग्रुप नंबर 15 जो आहे इट इज ऑल्सो कॉल्ड एज निक्टोजन, निक्टोजन और इट इज ऑल्सो कॉल्ड एज नाइट्रोजन फॅमिली, नाइट्रोजन फॅमिली यालाच म्हटलं जाते निक्टोजन. निक्टोजन्स मीन्स नाइट्रोजन फॅमिली. त्यानंतर ग्रुप नंबर 16, ग्रुप नंबर 16 याला म्हटलं जाते ऑक्सिजन फॅमिली, ऑक्सिजन फॅमिली. तर ऑक्सिजन फॅमिलीलाच आणखी चाल्कोजन म्हटलं जाईल. व्हाय इट इज कॉल्ड एज द चाल्कोजन? बिकॉज दिस इज द वोर ऑप्टेनिंग फॅमिली और वोर ऑप्टेनिंग एलिमेंट्स. त्यानंतर ग्रुप नंबर जो 17 आहे याला म्हटलं जाते हॅलोजन किंवा याला म्हणू आपण फ्लोरीन फॅमिली, फ्लोरीन फॅमिली. सो फ्लोरीन फॅमिली का म्हटलं जाईल याला? तर याच्यामध्ये कारण फर्स्ट मेंबर फ्लोरीन आहे, यालाच म्हणतो आपण हॅलोजन ग्रुप. आणि त्याच्यानंतर जो ग्रुप नंबर 18 आहे, ग्रुप नंबर 18 ला म्हटलं जाते इनर्ट गॅसेस, नोबल गॅसेस, झिरो ग्रुप. इनर्ट गॅस किंवा नोबल गॅस किंवा मग झिरो ग्रुप या पद्धतीनं आपण याला डिक्टेट करू शकतो. So this is all about the means informations of the group. So तुम्हाला हे चांगल्या पद्धतीने समजलेलं असेल. एक पहिला ग्रुप म्हणजे अल्कली मेटल, सेकंड ग्रुप म्हणजे अल्कलाइन अर्थ मेटल, 13 म्हणजे बोरॉन फॅमिली, नेक्स्ट म्हणजे कार्बन फॅमिली, नेक्स्ट वन इज द कार्बन नंतर नायट्रोजन फॅमिली, नायट्रोजन नंतर नेक्स्ट जर बघितलं तर ऑक्सिजन फॅमिली, फ्लोरीन फॅमिली ज्याला आपण हॅलोजन कन्सिडर करतो 17 ग्रुप, आणि ग्रुप नंबर 18 याला म्हटलं जाते झिरो ग्रुप किंवा नोबल गॅसेस. त्याच पद्धतीनं आपण पिरियडच्या बाबतीत सुद्धा इन्फॉर्मेशन घेऊ शकता. सो इन केस ऑफ पिरियड और देर आर 7 हॉरिझॉन्टल लाईन्स कॉल्ड एज पिरियड. सो फर्स्ट पिरियड कॉल्ड शॉर्टेस्ट पिरियड, याला काय म्हटलं जाते? शॉर्टेस्ट पिरियड. इट कंटेन ओनली 2 एलिमेंट्स, ओनली 2 एलिमेंट्स. याच्यामध्ये फक्त 2 एलिमेंट्स आहेत, दॅट इज हायड्रोजन अँड हेलियम. अनदर पिरियड नंबर 2 इट इज कॉल्ड एज शॉर्ट पिरियड. सेकंड पिरियडला म्हटलं जाते शॉर्ट पिरियड. सेकंड आणि थर्डला म्हटलं जाते शॉर्ट पिरियड. पिरियड नंबर सेकंड अँड थर्ड पिरियड कॉल्ड शॉर्ट पिरियड, याला म्हटलं जाते शॉर्ट पिरियड. and it contain 8 एलिमेंट each. प्रत्येकामध्ये 8 एलिमेंट्स आहे, 8 एलिमेंट्स each. त्यानंतर 4th and 5th पिरियड कॉल्ड लॉंग पिरियड, याला लॉंग पिरियड म्हटलं जाते. सो इन केस ऑफ 4th and 5th पिरियड इट कंटेन 18 एलिमेंट्स each. याच्यामध्ये 18 एलिमेंट्स आहेत. त्यानंतर 6th पिरियड इज ऑल्सो कॉल्ड एज लॉंगेस्ट पिरियड. याच्यामध्ये लॉंगेस्ट पिरियड आहे, लॉंगेस्ट पिरियड म्हटलं जाते. आणि यामध्ये साधारणतः 32 एलिमेंट्स आहे. आणि 7th पिरियडला म्हटलं जाते इनकम्प्लीट पिरियड. 7th पिरियड इज कॉल्ड इनकम्प्लीट पिरियड. इट इज कॉल्ड एज इनकम्प्लीट पिरियड. So this is the informations about the periods. Next one, you can take the screenshot of the video or of particular writing work, or maybe you can write also and make your own notes. So this is the modern periodic table, that is the groups and period. So this is the informations, complete informations of the period and groups. Another one, next one is the complete modern periodic table is based on the basis of electronic configuration into 4 blocks. कंप्लीट जो मॉडर्न पिरियडिक टेबल आहे हा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन वर 4 ब्लॉक्स मध्ये डिवाइड करण्यात आला आहे. सो मॉडर्न डिपेंडिंग अपॉन इलेक्ट्रॉनिक
complete periodic table or modern periodic table classified into 4 blocks. Periodic table classified into 4 blocks. Classified into 4 blocks. तर कंप्लीट जो मॉडर्न पिरियडिक टेबल आहे तो 4 ब्लॉक्स मध्ये डिवाइड करण्यात आलेला आहे. कशा प्रकारे तो 4 ब्लॉक्स मध्ये डिवाइड करण्यात आलेला आहे, तर पहिला ब्लॉक्स म्हणजे एस ब्लॉक, नेक्स्ट ब्लॉक म्हणजे पी ब्लॉक, नेक्स्ट म्हणजे डी आणि नेक्स्ट म्हणजे एफ. सो एस ब्लॉक, तर एस ब्लॉक मध्ये कोणकोणते ग्रुप्स येतील? सो एस ब्लॉक कंटेन ग्रुप नंबर 1 group 1 and group number 2. In this element one cell is incomplete. यांच्यामध्ये काय राहील? एक सेल इनकम्प्लीट राहील, बरोबर ना. इन these elements one cell incomplete, याच्यामध्ये एक सेल इनकम्प्लीट राहते आणि हे सर्वच्या सर्व एका प्रकारचे व्हॅलन्सी दाखवतात. त्यानंतर सेकंड जर बघितलं तर पी ब्लॉक एलिमेंट्स. सो इन केस ऑफ पी ब्लॉक इट इन्क्लूड ग्रुप नंबर 13 to 18, पण ना यांच्यामध्ये सुद्धा वन सेल इनकम्प्लीट राहील एक्सेप्ट 18 ग्रुप. वन सेल इनकम्प्लीट एक्सेप्ट, इथं आपण लिहू शकतो एक्सेप्ट 18 ग्रुप मेंबर्स, बरोबर. इट इज obviously this element also shows the single type of valency. Another one is the next one, D block element. So in case of D block, what elements or which group is included in the D block? So in case of D block, group number 3 to 12, group 3 to 12 यामध्ये येतील. यांच्यामध्ये या एलिमेंट्स मध्ये 2 सेल आउटर मोस्ट, बरोबर ना, 2 आउटर मोस्ट सेल इनकम्प्लीट, 2 आउटर मोस्ट सेल इनकम्प्लीट. यांच्यामध्ये 2 सेल इनकम्प्लीट असतात. यांच्यामध्ये 1 सेल इनकम्प्लीट, 1 आउटर मोस्ट सेल इनकम्प्लीट. याच्यामध्ये सुद्धा 1 आउटर मोस्ट सेल इनकम्प्लीट आपण लिहू शकतो. इथं 1 आउटर मोस्ट सेल इनकम्प्लीट आणि यामध्ये सुद्धा आउटर मोस्ट सेल 1 आउटर मोस्ट सेल इनकम्प्लीट एक्सेप्ट 18 ग्रुप. त्यानंतर नेक्स्ट जर बघितलं तर एफ ब्लॉक एलिमेंटच्या बाबतीत नेमकं कसं राहील, तर एफ ब्लॉक मध्ये देअर आर मीन्स 2 हॉरिझॉन्टल लाईन्स. There are 2 horizontal lines placed at the bottom. Lines placed at bottom of periodic table. At bottom of periodic table. At the bottom of periodic table called F block elements. And in this element 3 cells are incomplete. 3 outermost cell are incomplete. 3 outermost cell are incomplete. 3 outermost cell are incomplete किंवा incomplete. तर या पद्धतीने आपण ब्लॉकचं मीन्स डिस्क्रिप्शन देऊ शकतो. एस ब्लॉक आणि पी ब्लॉक मध्ये जर बघितलं तर एक सेल इनकम्प्लीट असतात आणि यांना म्हटले जाते नॉर्मल एलिमेंट्स. यांच्यामध्ये एक सेल इनकम्प्लीट असते आणि हे सिंगल टाइप ऑफ व्हॅलन्सी दाखवतात. सिंगल टाइप ऑफ व्हॅलन्सी असं म्हणू शकतो आपण. शोज सिंगल टाइप ऑफ व्हॅलन्सी यांच्यामध्ये सिंगल टाइपची व्हॅलन्सी दिसून येते. त्याच्यानंतर नेक्स्ट जर बघितलं तर डी ब्लॉक मध्ये जर इट इज ऑल्सो कॉल्ड एज ट्रान्झिशन एलिमेंट्स. याला म्हटलं जाते ट्रान्झिशन एलिमेंट्स मध्ये जर बघितलं एलिमेंट्स शोज 2 टाइप्स ऑफ व्हॅलन्सी. शोज व्हेरिएबल व्हॅलन्सी म्हणून आपण याला व्हेरिएबल
व्हॅलन्सी का, कारण हे जे एलिमेंट्स आहेत दोन वेगवेगळ्या प्रकारच्या व्हॅलन्सी दाखवतात. आणि हे जर बघितलं सो इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज इनर ट्रान्झिशन एलिमेंट. इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स. व्हाय इट इज कॉल्ड ॲज इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स? इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स बिकॉज these elements shows three types of variable valency. So हम यहाँ पे लिख सकते हैं shows three types or variable types of valency. Variable valency because in these elements three outermost cells are incomplete, and due to this reason these elements shows different types of valency, or we call it as the variable valency. So in this way we can classify the elements into 4 blocks on the basis of electronic configuration. So you can take the screenshot of the writing work, or maybe write down by own and make your notes. So this is all about the 4 blocks of the modern periodic table. Apart from this we can say that the completely जे elements आहे हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनवर या पद्धतीने डिवाइड करण्यात आलेले आहे. तर हा कंप्लीट मॉडर्न पिरियॉडिक टेबल झाला. यालाच म्हटलं जाते लॉंग फॉर्म ऑफ पिरियॉडिक टेबल. तर हा अशा पद्धतीने आपण ब्लॉक्स मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये स्टडी केलेले आहे. सो नेक्स्ट टॉपिक दॅट इज द पिरियॉडिक प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स. ॲक्च्युली फर्स्ट ऑफ ऑल मॉडर्न पिरियॉडिक टेबलच्या पिरियॉडिक प्रॉपर्टीजवर मी 3 व्हिडिओ बनवलेले आहेत. ते आपण चांगल्या पद्धतीने बघितलेले असेल. त्यानंतर आता याचा रिव्ह्यू म्हणजे कोणकोणत्या पिरियॉडिक प्रॉपर्टी बघायच्या आपल्याला. तर फर्स्ट वन इज द ॲटॉमिक रेडियस. ॲटॉमिक रेडियस. सेकंड म्हणजे नेक्स्ट म्हणजे व्हॅलन्सी ऑफ द एलिमेंट्स. थर्ड वन इज द मेटॅलिक अँड नॉन मेटॅलिक कॅरेक्टर. मेटॅलिक अँड नॉन मेटॅलिक कॅरेक्टर्स. त्यानंतर नेक्स्ट म्हणजे एक बघावं लागेल आपल्याला आयोनायझेशन एन्थॅल्पी. त्यानंतर नेक्स्ट बघावं लागेल रिॲक्टिव्हिटी. पहिल्यांदा रिॲक्टिव्हिटी बघू. रिॲक्टिव्हिटी. त्यानंतर आयोनायझेशन एन्थॅल्पी किंवा यालाच आपण आयोनायझेशन एनर्जी म्हटलं. नेक्स्ट बघायचं आपल्याला इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी. इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी. आणि एक बघावं लागेल इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. इलेक्ट्रॉन गेन एनर्जी. आणि नेक्स्ट बघावं लागेल ते म्हणजे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. सो लेट्स इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. निगेटिव्हिटी. So let's start about the first atomic radius. What is by actually atomic radius? Atomic radius आपल्याला याचा ट्रेंड सुद्धा बघायचा आहे. तर ॲटॉमिक रेडियस पिरियडमध्ये आणि ग्रुपमध्ये कशी चेंज होत जाते हे सुद्धा बघायचं आहे आणि त्याची डेफिनेशन सुद्धा. तर फर्स्ट ॲटॉमिक रेडियस. इट इज ॲटॉमिक रेडियस इज नथिंग बट द ॲक्च्युअली ॲटॉमिक रेडियस और ॲटॉमिक साइज कॅन बी डिटरमाइंड फ्रॉम द ॲटॉमिक रेडियस. ॲटॉमिक साइज हे ॲटॉमिक रेडियसवरून डिटरमाइन केला जाते. तर ॲटॉमिक रेडियस म्हणजे काय? इट इज द डिस्टन्स फ्रॉम द सेंटर ऑफ द ॲटम टू द आउटर मोस्ट ऑर्बिट. इट इज कॉल्ड ॲज ॲटॉमिक रेडियस. ॲटॉमिक रेडियस जर बघितली पिरियड आणि ग्रुपमध्ये बघा, पिरियड आणि ग्रुपमध्ये जर ॲटॉमिक रेडियस जर बघितले तर काय राहील? तर पहिल्यांदा डेफिनेशन चांगल्या पद्धतीने रीड करा, समजली पाहिजे. व्हॉट इज बाय ॲटॉमिक रेडियस? सो ॲटॉमिक रेडियस दॅट इज द डिस्टन्स फ्रॉम द सेंटर ऑफ द ॲटम दॅट इज न्यूक्लियस टू द आउटर मोस्ट सेल और व्हॅलन्स सेल. इट इज कॉल्ड ॲज ॲटॉमिक रेडियस. त्यानंतर ट्रेंड जर बघितला तर पिरियडमध्ये काय होईल? मीन्स ॲटॉमिक रेडियस गोज ऑन डिक्रीजेस. याचं एक्सप्लेनेशनसाठी तुम्ही अगोदरचा व्हिडिओ पिरियॉडिक प्रॉपर्टीसाठी जो व्हिडिओ बनवलेले आहे ते तुम्ही बघू शकता. आणि त्यासाठी राहुल तंतरपाळे ॲडव्हान्स सायन्स ट्युटोरियलला सबस्क्राईब करून सर्वचे सर्व व्हिडिओ तुम्ही तिथे लिंकवर बघू शकता. तर बघा, ॲटॉमिक रेडियस याचा जो ट्रेंड आहे पिरियडमध्ये, ॲटॉमिक रेडियस गोज ऑन डिक्रीजेस. गोज ऑन डिक्रीजेस याचा रिझन सुद्धा आपल्याला माहीत करून घ्यायचं आहे. आणि नेक्स्ट जर ग्रुपमध्ये जर बघितलं तर ग्रुपमध्ये काय राहील? ॲटॉमिक रेडियस गोज ऑन इन्क्रीजेस. ॲटॉमिक रेडियस गोज ऑन इन्क्रीजेस. रेडियस गोज ऑन इन्क्रीजेस. तर बघा, पहिल्यांदा तर आपण डेफिनेशन चांगल्या पद्धतीने रीड केली. त्यानंतर व्हाय द ॲटॉमिक रेडियस गोज ऑन डिक्रीजेस? बिकॉज when we go from left to right in a period, then
extra electron added in a same cell, due to which force of attraction between electron and nuclear charge goes on increases, and outermost electron get pulled toward the innermost electrons or maybe nucleus, and hence atomic radius goes on decreases. Simultaneously, in case of period, what happen in case of group? बघा, ग्रुप मध्ये नेमकं काय होईल? सो व्हेन वी गो फ्रॉम टॉप टू बॉटम, then extra electron added in the extra cell, that is as the atomic number goes on increases, then extra electron added in the extra cell, and hence obviously distance goes on increases from center of the nucleus to the outermost cell, and hence atomic radius goes on increases. तर समजलेलं असेल, पिरियड मध्ये जेव्हा आपण लेफ्ट टू राईट जातो तेव्हा एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन जो आहे तो सेम सेल मध्ये ऍड होतो, आणि सेम सेल मध्ये जेव्हा इलेक्ट्रॉन ऍड होत जातो तेव्हा एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन सेम सेल मध्ये ऍड होत असल्या कारणाने फोर्स ऑफ अट्रॅक्शन वाढत जातो, आणि फोर्स ऑफ अट्रॅक्शन वाढत गेल्यामुळे ॲटॉमिक रेडियस काय होते? डिक्रीज होते. तेच जर बघितलं ग्रुपमध्ये काय होईल? टॉप टू बॉटमला जेव्हा येतो तेव्हा एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन हा एक्स्ट्रा सेलमध्ये ऍड होतो, त्यामुळे डिस्टन्स वाढत जाते, म्हणजेच ॲटॉमिक रेडियस गोज ऑन इन्क्रीजेस. सेकंड वन इज द व्हॅलन्सी. What is by valency? Actually, it is the combining capacity of an elements. Combining capacity of an elements, it is called as the valency. So what happened? What is the trend of the valency in the period? So in period, valency goes on increases. Actually, in case of normal elements, valency goes on increases from 1 to 4, from 1 to 4, and then decreases from 4 to 0. तर बघा, जेव्हा आपण लेफ्ट टू राईट जातो तेव्हा व्हॅलन्सी एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन जो आहे तर सेम सेलमध्ये ॲड होत जातो, आणि त्याच कारणाने इलेक्ट्रॉन डोनेट होण्याची टेंडन्सी कमी होत जाऊन इलेक्ट्रॉन गेन करण्याची टेंडन्सी वाढत जाते, आणि त्याच कारणानं व्हॅलन्सी जी आहे 1 to 4 इन्क्रीज होते आणि नंतर 4 to 0 डिक्रीज होते. नेक्स्ट जर बघितलं तर ग्रुपमध्ये, सो इन केस ऑफ ग्रुप व्हॅलन्सी रिमेन कॉन्स्टंट. In case of normal elements or particular group, valency remain constant in a group. तर why? कारण याचं रिझन जर बघितलं तर फॉर एक्झाम्पल व्हेन वी गो फ्रॉम टॉप टू बॉटम, then extra electron added in a extra cell, so outermost electron or numbers of outermost electron remain constant. For example, group number 1, याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सर्वचे सर्व इलेक्ट्रॉन्स आउटरमोस्ट मध्ये असणारे सेम राहील. फॉर एक्झाम्पल लिथियम, सोडियम, पोटॅशियम, रुबिडियम यामध्ये जर बघितलं तर नेमकं काय राहील? लिथियम 2,1, सोडियम 2,8,1, त्याच्यानंतर पोटॅशियम 2,8,1, 2,8,8,1 लाईक दिस. सो व्हॅलन्सी रिमेन कॉन्स्टंट. नेक्स्ट वन बघायचं आहे मेटॅलिक आणि नॉन मेटॅलिक कॅरेक्टर्स. सो मेटॅलिक अँड नॉन मेटॅलिक कॅरेक्टर, मेटॅलिक अँड नॉन मेटॅलिक कॅरेक्टर्स. तर मेटॅलिक आणि नॉन मेटॅलिक कॅरेक्टर्स मध्ये नेमकं काय आहे? तर मेटॅलिक आणि नॉन मेटॅलिक कॅरेक्टर हे कशावर डिपेंड्स आहे? मेटॅलिक अँड नॉन मेटॅलिक कॅरेक्टर इट डिपेंड्स ऑन द फ्री इलेक्ट्रॉन्स. जेवढा फ्री इलेक्ट्रॉन्स डोनेशनसाठी राहील तेवढाच मेटॅलिक कॅरेक्टर जास्त राहील. तर पिरियडमध्ये जर बघितलं, पिरियड आणि ग्रुपमध्ये जर ट्रेंड जर बघितलं तर पिरियडमध्ये एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन सेम सेलमध्ये ॲड होत जाते आणि इलेक्ट्रॉन लॉस होण्याची ॲबिलिटी कमी होत जाते, म्हणूनच मेटॅलिक कॅरेक्टर इन्क्रीज होत जाते. मेटॅलिक कॅरेक्टर डिक्रीजेस. मेटॅलिक कॅरेक्टर्स goes on decreases. आणि नेक्स्ट ग्रुपमध्ये जर बघितलं तर व्हॅलन्सी रिमेन कॉन्स्टंट, मीन्स एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन जो आहे आउटरमोस्ट इलेक्ट्रॉन सेम राहतो, परंतु तरी सुद्धा डिस्टन्स वाढत चालल्या कारणाने तिथे इलेक्ट्रॉन इझिली रिमूव्ह होऊ शकतो, आणि म्हणूनच ग्रुपमध्ये मेटॅलिक कॅरेक्टर गोज ऑन इन्क्रीजेस. मेटॅलिक कॅरेक्टर्स goes on increases. तर मेटॅलिक कॅरेक्टर जे आहे
टॉप टू बॉटम पर्यंत इन्क्रीज होत जाते ड्यू टू इन्क्रीजिंग ॲटॉमिक रेडियस. अनदर वन, नेक्स्ट वन, वी हॅव टू सी दॅट द रिॲक्टिव्हिटी, जशी रिॲक्टिव्हिटी मेटॅलिक आणि नॉन मेटॅलिक कॅरेक्टर्समध्ये जसा ट्रेंड दिसून येतो तसाच जो आहे ऑब्विसली रिॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा ट्रेंड राहील. सो रिॲक्टिव्हिटी इज ऑल्सो डिपेंड्स ऑन रिॲक्टिव्हिटी ऑफ द एलिमेंट्स. सो रिॲक्टिव्हिटी ऑफ द एलिमेंट्स डिपेंड्स ऑन, कशावर डिपेंड्स राहील रिॲक्टिव्हिटी, तर फ्री इलेक्ट्रॉन्सवर. सो ऑब्विसली जेवढा फ्री इलेक्ट्रॉन्स राहील तेवढं रिॲक्टिव्हिटी जास्त राहील. तर मेटॅलिक कॅरेक्टर ज्या पद्धतीने डिक्रीज होत जातात त्याच पद्धतीने रिॲक्टिव्हिटी सुद्धा डिक्रीज होत जाईल. सो वी कॅन राईट दॅट इज द इन पिरियड रिॲक्टिव्हिटी गोज ऑन डिक्रीजेस, रिॲक्टिव्हिटी goes on decreases, goes on decreases. आणि जसं जसं टॉप टू बॉटमला येतो तेव्हा मीन्स ग्रुपमध्ये फ्री इलेक्ट्रॉन्स आणखी रिलीज होऊ शकतो इझिली, आणि म्हणूनच म्हणू शकतो आपण रिॲक्टिव्हिटी गोज ऑन डिक्रीज, रिॲक्टिव्हिटी गोज ऑन इन्क्रीजेस, रिॲक्टिव्हिटी गोज ऑन इन्क्रीजेस. सो वी कॅन से दॅट what we have to say, so that is the reactivity means it is related to the free electron. reactivity हा free electron सोबत free electrons वर डिपेंड्स असणारा फॅक्टर्स आहे. तर जेवढा फ्री इलेक्ट्रॉन्स इझिली रिलीज होईल तेवढीच रिॲक्टिव्हिटी जास्त राहील. जेवढी रिॲक्टिव्हिटी जास्त त्यावरच मेटॅलिक कॅरेक्टर ॲक्च्युअली डिपेंड्स आहे. सो इन केस ऑफ पिरियड व्हॉट हॅपन, रिॲक्टिव्हिटी गोज ऑन डिक्रीजेस. वाय? बिकॉज एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन ॲडेड इन अ सेम सेल, अँड ॲज द एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन ॲडेड इन अ सेम सेल दॅट इज force of attraction increases. Due to this reason outermost electron does not release easily, or it is difficult to pull out the electron from the outermost cell, and hence reactivity goes on decreases. Similarly, in case of group, what is the reactivity in case of group? So reactivity goes on increases. Why? Extra electron added in a extra cell, and due to this reason force of attraction between the proton and electron goes on decreases, atomic radius increases, and it is easy to pull out the electrons from the outermost orbit, and hence reactivity goes on increases. Another one, next one is the ionization energy. So ionization energy is nothing but the amount of energy required to remove the outermost electrons from the outermost cell into its gaseous state. तर अमाऊंट ऑफ एनर्जी जेवढी मीन्स ही अशी अमाऊंट ऑफ एनर्जी आहे किंवा मीन्स पर्टिक्युलर एनर्जी कशासाठी पाहिजे, तर आउटर मोस्ट इलेक्ट्रॉन्स आउटर मोस्ट सेलमधून रिमूव्ह करण्यासाठी, पण गॅसेस स्टेटमधून रिमूव्ह करण्यासाठी लागणाऱ्या एनर्जीला म्हटलं जाईल आयनायझेशन एन्थॅल्पी. सो आयनायझेशन एन्थॅल्पी when we go from left to right in a period, then ionization energy goes on increases, and in case of group as we go top to bottom, then outer distance between the nucleus and electrons goes on increases, and hence electrons are easily released. So obviously ionization energy goes on decreases. Another one is the electron affinity. So electron affinity is nothing but an electron added to the neutral atom in its gaseous state, then energy release out or release of, it is called as electron affinity. So in period when we go from left to right, then electron affinity goes on increases, and when we go from top to bottom, then energy electron affinity goes on decreases. Last topic, that is the electronegativity. So electronegativity is nothing but it is the ability of an element to share the or to attract the share pair of electron towards itself. It is called as electronegativity. So obviously when we go from left to right, then electronegativity of an element goes on increases, and in case of group the electronegativity goes on decreases. Why? Because when you go from top to bottom, then distance goes on increases. From distance between the nucleus to the outermost orbit goes on increases, and elements have a tendency to lose the electron goes on increases, and due to this reason electronegativity goes on decreases in the group, and it is increases in the period. So this is all the periodic properties of an elements.